हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण आजची रेसिपी बघूया. तिथे आपण पालक भाजी बनवणार आहोत. इथे मी एक पालकाची गड्डी घेऊन आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ घालून अशी शिजवून घेतलेली आहे. इथे बघू शकता हे अशा पद्धतीने अशी शिजवून घ्यायची छान. आता याची भाजी कशी बनवायची ते बघूया. त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे. एक टमाटा, लसूण घेतलेला आहे असा ठेचून आणि मसाले. तर चला इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घ्यायचे. 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल टाकून झालं की आपण थोडीशी मोहरी टाकून घ्यायची. तर इथे बघू शकता मोहरी आपली छान अशी तडतडून झालेली आहे. तर आता याच्यातच आपण अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिऱ्याला पण छान असं फोडणी देऊन घ्यायची. तर चला आता आपण जिरे आणि मोहरी आपले तडतडून झालेले आहे. तर याच्यामध्ये आता आपण हे ठेचलेलं लसूण टाकून घ्यायचं आहे. मी असा जाडसर लसूण ठेचून घेतलेला आहे. इथे बघू शकता लसणाला पण छान असं आपण परतून घेणार आहोत. इथे बघू शकता लसूण छान परतून झालेलं आहे. त्याच्यातच आपण आता टमाटर टाकून घ्यायचं. टमाट्याला पण छान असं परतून घ्यायचं. टमाटा लसूण आपलं असं छान परतून झालेलं आहे. इथे बघू शकता 2 मिनटं असं छान परतून घ्यायचं. नंतर आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. तर आता याच्यामध्ये मी टाकते 1 चमचा लाल तिखट, 2 चमचा हळद, आणि 1 चमचा अंबारी मसाला. तर एवढंच आपल्याला याच्यामध्ये साहित्य टाकायचं आहे. तिथे बघू शकता. तर याच्यामध्ये हे फोडणी छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यात थोडंसं पाणी टाकायचं तेल सुटण्यासाठी. याला छान असं तेल सोडून शिजवून घ्यायचं आहे चांगलं या फोडणीला अशा पद्धतीने. तर तिथे बघू शकता असं छान आपल्या फोडणीला असं छान तेल सुटलेलं आहे. बघता क्षणी असे खावीशी अशी वाटते ही भाजी. तर इथे बघू शकता आता हे आपलं सगळे मसाले परतून झालेले आहेत. तर आपण हे पालक आणि तुरीची डाळ शिजवून घेतलेली याला छान असं घोटून घ्यायचं आहे. मॅशने असं छान घोटून घ्यायची. हे घोटून झालं की याच्यामध्ये आता आपण ही भाजी टाकून घेणार आहोत फोडणीमध्ये. तर तिथे बघू शकता किती छान आपली भाजी अशी तयार झालेली आहे. याला छान असं 2-3 उकळ्या काढून घ्यायच्या आहे. तुम्ही घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर मी इथे एवढी घट्ट ठेवते. तर याला आपण आता छान 2-4 उकळ्या काढून घ्यायच्या आहे. म्हणजे सगळं आपलं फोडणीचं साहित्य भाजीमध्ये मिक्स झालं पाहिजे हे अशा पद्धतीने. तर याला आता आपण 2-3 मिनटं छान अशी शिजून घेऊ. याला छान 2-3 उकळ्या काढून घेणार आहोत. तर चला आता आपण इथे आपल्या अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथे साधारण 1 चमचा मीठ टाकते हे अशा पद्धतीने. तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. इथे मी 1 चमचा मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं पूर्ण भाजीमध्ये. म्हणजे मीठ छान असं सगळ्या भाजीला आपलं मिक्स झालेलं छान असं 1-2 उकळ्या काढून घ्यायच्या, 2-3 उकळ्या काढून घ्यायच्या आहे. इथे बघू शकता. तर अशी आपली छान पालकाची भाजी तयार होते. आपली पालक भाजी छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही ही पालक भाजी भाकरीसोबत पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीची पालक भाजी तुम्ही नक्की करून बघा. माझे व्हिडिओ रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.